मधनं त्या सगळ्या आपली संस्कृती आपली परंपरा जपतोय याचं मला स्वतःला समाधान वाटतं. तेव्हा कळलं की अरे यांचं जिमपेक्षा भारी आहे आपलं मंगळागौर आणि ह्याच्याने जास्त व्यायाम होतो. मंगळागौरचे दिवस येतात, कधी प्रॅक्टिस सुरू होते असं सारखी ओढ लागलेली राहायची. श्रावणातला पहिलाच सण येतो तो म्हणजेच मंगळागौर. नववधू आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत किंवा हा सण साजरा करत असते. या सणामागे अनेक कारणंसुद्धा आहेत, ते म्हणजे आरोग्याचे. दीर्घायुषी लागावं फक्त नवऱ्यालाच नाही तर आपल्या सगळ्यांनाच यासाठी काही खेळसुद्धा खेळले जातात. काहीचे पारंपरिक खेळ आहेत, आत्ता आपल्याला हे सगळे खेळ माहीतसुद्धा नाही आहेत, मात्र त्याच खेळांची ओळख करून देण्यासाठी मी आज आले आहे स्वामिनी ग्रुपसोबत. चला तर पाहूयात हे नेमके पारंपरिक खेळ कोणते आहेत आणि त्याचे आरोग्यदायी फायदे कोणते असतील. मंगळागौर हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी केलं जातं आणि शक्यतो ब्राह्मण बायकाच ह्या करत होत्या पूर्वी, पण आता त्याची क्रेज आली आहे, सगळ्यांना ते आवडतात. आणि मंगळागौर नुसतीच देवाचं स्मरण म्हणून नाही तर ते त्याच्याने व्यायाम होतो, फिटनेस जपला जातो म्हणून ती केली जाते. आणि हा 5 वर्षाचं व्रत असतं हे. पहिल्या वर्षी त्याची पूजा केली जाते, जागरण केलं जातं, झिम्मा फुगड्या सगळ्यांना शेजारीने 3-3 ऑर्डर असायच्या, 4 पण असायच्या कधी कधी, तर यावर्षी 1-1 आहे, आज मात्र 2 आहे, पुढच्या मंगळवारी 1 आहे. अशा ऑर्डरमध्ये खूपच कमतरता आलेली आहे आणि जरी कोरोना आहे तरी आम्ही हौसेमुळे त्याला सगळे नियम पाळून करतो आहोत. ना वगैरे बोलून केलं जायचं पहिले, पण हल्ली ते खेळच कोणाला माहिती नाही, त्याच्यामुळे आमच्यासारखे ग्रुप असे शिकतो आम्ही. अशी पण त्याचं उद्यापन केलं जातं आणि जागरण केलं जातं आणि त्या जागरणात सेम असेच खेळ पहिल्या वर्षी जे खेळतात तसेच केले जातात. हां, ह्यावर्षी आम्हाला आहे भीती, पण 1 वर्ष झालं आमचं गॅप झाला आहे, 2 वर्ष झाले कोरोनामुळे, पण आता खूप उत्साह आहे आणि कोणाची ऑर्डर येते पण काय 25 जणांमध्येच आहे आणि 8 जणी या 12 जणी नको, त्यामुळे आमच्यात जरा कन्फ्युजन झालं आहे. पण मग आम्ही त्यातच ॲडजस्टमेंट केली, आज ह्या 8 जणी उद्या त्यातल्या, म्हणजे सगळ्यांना चान्स मिळाला पाहिजे असं. आणि ते खेळ असा 1 तासाचा 1.5 तासाचा असा खेळला जातो, त्यात झिम्मा फुगड्या जा असे वेगळेवेगळे निरनिराळे असे पारंपरिक खेळ खेळले जातात. आम्ही सुरुवातीला TVवर पाहिलं होतं, TVवर बऱ्याचदा यायचं असं, मग आम्हाला खूप इच्छा झाली. आणि आमचा आम्ही जिममध्ये जातो ना, एवढं मस्त जिम आपण करतो तर हे जिमसारखंच आहे असं वाटलं. आणि जिममध्ये किती छान व्यायाम होतो, हा तर जिमपेक्षा जास्त व्यायाम होतो, कारण ते गाठोडं मग ते आचकिरडा पायमुरडा म्हणजे ट्विस्ट सगळं जिममध्ये जे मशीनं असतात ते आम्ही सहज जमिनीवर करतो असे हे खेळ आहेत. आणि याच्याने फिटनेस जपला जातो असं आम्हाला जिममध्ये जाणवलं. आणि अगोदर पण पूर्वी पण होता आमचा ग्रुप जिमच्या अगोदर पण, पण त्यावेळेस एवढं मला त्याबद्दल जिमचं म्हणजे जिम आणि हे असं सारखं आहे असं वाटत नव्हतं. पण जेव्हा मी नंतर जिम जॉईन केलं तेव्हा कळलं की अरे यांचं जिमपेक्षा भारी आहे आपलं मंगळागौर आणि ह्याच्याने जास्त व्यायाम होतो आणि मैत्रिणी भेटतात सगळ्या आणि नवीन ओळख होते निरनिराळ्या ठिकाणांची, निरनिराळ्या लोकांची, आणि हाऊस पण जपली जाते त्या निमित्ताने. असं नटलं जातं, असे दागिने अंगभर कधी घालतो आपण? कधीच नाही. नेहमी ते पंजाबी ड्रेस आणि हल्ली तर ती साडी पण ठेवून दिलेली असते कपाटात, त्याच्यामुळे साडी पण नेसणं होत नाही. पण हे कसं पारंपरिकता जपली जाते, आपलं नटणंही होतं, खेळही होतात. रंगी माळो विली ग रेशमाच्या दोऱ्या चौरंगी माळो विली ग
मोठी ग तीस तोड्याची ग कसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग आमचा स्वामिनी ग्रुप आहे. स्वामिनी ग्रुपला 13 वर्ष झालेली आहेत आणि सगळ्या मैत्रिणी नारायणपेठेतल्या वगैरे आहेत. आणि हे मंगळागौरीचा खेळ खेळताना म्हणजे ग्रुपमध्ये आले की जरा छान वाटतं, मजा मौज करतो आम्ही. परत गमती जमती असतात आमच्या खेळांची. हां, मंगळागौरीचे खेळ आहेत ते वेगवेगळे. सुरुवातीला आम्ही आरती घेतो, ती दिव्यांची असते. नंतर गौरीचा जागर करतो आणि मग गोफ गोफ आहे गोफ विनूबाई तो घेतो. नंतर खडकावरचं झुळझुळ पाणी आहे. होड्यांचे वेगवेगळे प्रकार दाखवण्याचं काम म्हणजे ते करतो, सादरीकरण. झिम्मा आहे, झिम्म्याचे प्रकार आहेत. परत फुगड्यांचे प्रकार आहेत, केरसुनी फुगडी आहे, जातं फुगडी आहे, गवळण फुगडी आहे, त्यात फुलपाखरू फुगडी आहे. ह्याचे वेगवेगळे फुगड्यांचे प्रकार आहेत. एक तवा फुगडी आहे, ती म्हणजे छान आहे. ती एकटीच म्हणजे बसून अशी गिरकी घेते, दिसायला एकदम छान दिसते ती. असे वेगवेगळे खेळ आहेत. धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि. मला पहिल्यांदा असं वाटलं होतं की आपल्याला आता हे काही येणारच नाही, खेळूच शकणार नाही. म्हटलं हे काय आपल्याला जमतं आहे. पण ह्या सगळ्यांनी म्हणजे मीना जोशींनी खूप छान शिकवलं मला. परत अजून 1-2 मैत्रिणी त्यांनी पण शिकवलं. मग छान वाटलं, हां आपण आता हे करू शकतो, खेळ पण खेळू शकतो. माझी आई मीना जोशी हिच्यासोबत मी मंगळागौरीचे खेळ गेले 10 वर्ष करते आहे. पूर्वी मी कुमारिका म्हणून या खेळामध्ये सहभागी व्हायचे आणि तेव्हा याच्यातले काही प्रकार मी आफ्टर मॅरेज करायचे म्हणून, फॉर एक्झाम्पल झुंकुलुकुलुकू वगैरे, असे की नवऱ्याच्या नावाने चिडवणं वगैरे, हे प्रकार मी त्यासाठी राखून ठेवले होते की मी लग्नानंतर करेन. आणि आता नुकतेच माझ्या लग्नाला 8 महिने पूर्ण होत आहेत आज. तर मी आता जेव्हा या मंगळागौरीच्या खेळांकडे बघते तेव्हा मला त्याचं खरं महत्त्व कळतं की आपण जेव्हा मंगळागौरीचा खेळ खेळतो तेव्हा आपल्या नवऱ्यासाठी आपण जे दीर्घायुष्य मागतो ते मनापासून आपण त्या खेळांमधनं त्या सगळ्या आपली संस्कृती आपली परंपरा जपतो आहे याचं मला स्वतःला समाधान वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाय प्रोफेशन मी हार्मोनियम वादक आहे, त्याच्यामुळे संगीत आणि मंगळागौर या दोन्हीचं एक गोड कॉम्बिनेशन आम्ही जोडण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे आई गाते तिच्यासोबत मी साथीने गाते सुद्धा आणि खेळ पण साजरे करते. त्याच्यामुळे त्याच्यातला जो रिदम आहे हा सगळ्या गोष्टींमधला तो जपण्याचा आम्ही प्रयत्न करतो जेव्हा आम्ही ते सादरीकरण करत असतो. साडीला लागतो पैका थोडा, देणार असाल घोडा तर घेईन मी नाव. घोड्यावर बसायला लागते तलखी, देणार असाल पालखी तर घेईन मी नाव. पालखीवर बसायला नाही आजकाल मान, देणार असाल बंगल्याची शान तर घेईन मी नाव. बंगला की झाडकी पत्ती, देणार असाल हत्ती तर घेईन मी नाव. हत्तीवर बसायला लागते शिडी, देणार असाल गाडी तर घेईन मी नाव. गाडीला लागतात रुपये 1000, देणार असाल बिग बाजार तर घेईन मी नाव. बिग बाजारात स्वस्तात एकापेक्षा एक. ते मंगळागौरीचे खेळ आहेत हे आपली परंपरा जपतात मुळात. आणि कसं होतं की आपण घरी रोजची जी कामं करतो म्हणजे झाडणं पुसणं वगैरे याच्यामध्ये आपला जो व्यायाम होतो
तो व्यायाम आता कामवाल्या आल्यामुळे आपल्याला आपण स्वतः कामं करत नाही, त्याच्यामुळे आपण त्यांच्याकडनं कामं करून घेतो. सो आपला घरातला व्यायामसुद्धा बंद झाला आहे. शिवाय आपण बाहेर व्यायामाला खास जिम लावून जातो. तर त्यापेक्षा जर का आपण मंगळागौरीचे खेळ खेळलो तर त्याच्यामध्ये गाठोडा हा एक प्रकार आहे की त्याच्याने आपल्या पूर्ण शरीराचा व्यायाम होतो. त्याच्यानंतर फुगड्यांचे प्रकार आहेत, झिम्मा आहे, या सगळ्या प्रकारांमुळे आपलं पूर्ण अंगाचा व्यायाम होतो, म्हणजे टॉप टू बॉटम पूर्ण शरीराचा व्यायाम होतो. आणि त्याच्यामुळे हे जे खेळ आहेत हे अजून जास्त लोकांनी ॲडॉप्ट केले पाहिजेत, शिकले पाहिजेत आणि आपली परंपरा पुढे नेली पाहिजे. कारण एक भारतीय म्हणून आपण आपली परंपरा नेहमी जपायचा विचार करत असतो, त्याच्यामुळे ही परंपरा पुढे नेणं हे मी माझं कर्तव्य समजते. आणि सगळ्यांनी अशा प्रकारे या मंगळागौरीच्या खेळांचं नीट एन्जॉय पण केलं पाहिजे आणि अर्थ पण समजून घेतले पाहिजे की आपण का खेळतो आणि त्याच्यातून व्यायामाचे पण फायदे बरेच आहेत.